महाराष्ट्रातील आदिवासींचे अनुसूचित जमात या प्रवर्गातून धनगर समाज अथवा इतर कोणत्याही समाजास कोणत्याही प्रकारचे अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात येऊ नये या संदर्भात आज रोजी धुळे अकरा महामार्गावरील आर्वी या ठिकाणी रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शासनाने धनगर समाज करीत असलेल्या मागणीबाबत कितीही बैठका घ्याव्यात, धनगर समाजाला देखील यापूर्वी भटक्या जमातीचे आरक्षण लागू करण्यात आले आहे, त्यात त्यांना आणखी अधिकचे आरक्षणाची तरतूद करावी. मात्र एसटीचे आरक्षण देता कामा नये, धनगर समाजाला निश्चित आरक्षण द्यावे, मात्र अनुसूचित जमातीचे असलेल्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का लावता कामा नये. महाराष्ट्रातील आदिवासी समाजाची भावना लक्षात घेता महाराष्ट्र सरकारने कोणाच्याही दबावास बळी पडू नये. आदिवासींचे असलेल्या आरक्षणाला धक्का लागेल या हेतूने माननीय उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय अथवा केंद्र सरकार यांच्याकडे कोणत्याही प्रकारची प्रक्रिया सुरू केल्याच क्षणापासून संपूर्ण राज्यातील सर्व खऱ्या आदिवासी जमाती तीव्र स्वरूपाची भूमिका घेऊन विविध प्रकारची आंदोलने केल्याशिवाय राहणार नाही. त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून आज रोजी तालुक्यातील आर्वी गावाजवळ वीर एकलव्य संघटना व आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीने रास्ता रोको करून सरकारचा निषेध म्हणून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी एकलव्य संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अंकुशभाऊ सोनवणे, एकलव्य संघटना प्रदेश संघटक ॲडव्होकेट राजेंद्र वाघ, राजेश सोनवणे, अंकुश सोनवणे यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित. आज आम्ही एकलव्य संघटनेच्या माध्यमातून व शिवाजीराव ढोळे साहेब यांच्या आदेशाने मुंबई महामार्गावर आज रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनात धुळे तालुक्यातील हजारोच्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. आणि आमची एकच मागणी आहे की धनगर समाज जो आदिवासींचं आरक्षण मागतो आहे ते आरक्षण त्यांना वेगळं प्रकारचं आरक्षण द्यावं, पण आमच्यातून त्यांना आरक्षण देऊ नये याचा विरोध करण्यासाठी व राज्य सरकार धनगरांना जे आरक्षण देण्यासाठी घोषणा करतो आहे शासनाचा निषेध करण्यासाठी. धनगर आणि आदिवासींमध्ये कोणतीही सम्यता लाभत नाही, धनगर हे आदिवासी नाही असं अनेक वेळा कोर्टाने सांगितले. टाटा सोशल साईननी पण तसा अहवाल दिल्यानंतरही काही राज्य सरकार आपल्या मतांसाठी व आपले राजकीय पोळी बांधण्यासाठी धनगरांना आदिवासींचं आरक्षण देण्याची घोषणा करतो, हे एकदम निंदनीय आहे. म्हणून राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी आणि राज्य सरकारला इशारा देण्यासाठी आम्ही आज रास्ता रोको आंदोलन केलं. राज्य सरकारला आज एक छोटासा इशारा आहे, जर राज्य सरकारने पुन्हा धनगरांना आरक्षण देण्याची भाषा वापरली तर जो राजकीय पक्ष आदिवासींच्या विरोधात जाईल त्या राजकीय पक्षाला बिलाटीत घुसू देणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकांवर त्यांचा मोठा परिणाम होईल हे आम्ही आज तुमच्या माध्यमातून सांगतो.